भारत सुपरफास्ट न्यूज चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. उल्हासनगर कॅम्प क्रमांक 3 व 4 यांना जोडणारा महत्त्वाचा वरहधरीचा उड्डाणपूल छत्रपती शाहू महाराज उड्डाणपुलावर खड्डेच खड्डे आहेत. या पुलाच्या बाजूला असलेला फुटपाथवरसुद्धा टाइल्स उखडून पूर्णपणे खड्डे पडलेले आहेत. आपण पाहत आहात पावसामुळे या उड्डाणपुलावरील पादचारी रस्त्यावरसुद्धा खड्डे पडलेले आहेत, गवत उगलेले आहेत. उल्हासनगर महानगरपालिकेकडून कोणत्याही प्रकारची स्वच्छता व निगराणी देखभाल केली जात नाही आहे. खड्डे पडून या पुलाची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. याच्या दुरुस्ती आणि देखभालीचं काम उल्हासनगर महानगरपालिकेचे असतानासुद्धा अधिकारी लोकप्रतिनिधी हेतुपुरस्कर दुर्लक्ष करीत आहेत. आपण पाहतात किती मोठ्या प्रमाणात टाइल्स उखडून खड्डे पडलेले आहेत. 3 नंबर ओटी 4 नंबर कुर्ला कॅम्प या परिसराला छत्रपती शाहू महाराज उड्डाणपूल जोडल्या गेल्याने हा उड्डाणपूल अतिशय महत्त्वाचा आणि वाहतुकीच्या दृष्टीने रहदारीचा झाला आहे. दिवस रात्र या उड्डाणपुलावर रहदारी असते. आपण पाहतात उड्डाणपुलाच्या मधोमध जॉईंटवरसुद्धा खड्डे खड्डेच पडलेले आहेत. याचा स्लॅब पूर्णपणे उखडलेला आहे. उड्डाणपुलाच्या बाजूला असलेल्या पादचारी रस्त्याचे टाइल्ससुद्धा उखडून पडलेले आहेत. कुठल्याही प्रकारची स्वच्छता नाही आहे. गवत उगलेलं आहे. पादचारी नागरिकांना जाण्यास येण्यास खूप त्रास होतो. आपण पाहतात कशा प्रकारे या उड्डाणपुलावर खड्डे दिसत आहेत. पूर्ण टाइल्स उखडून रस्त्याचं काँक्रीट उखडलं गेलेलं आहे. पुलाचा मेन सांधासुद्धा उघडा झालेला आहे. त्याच्यावरचं असलेलं काँक्रीट पूर्णपणे निघून गेलेलं आहे. अशा या उड्डाणपुलाचं कडे उल्हासनगर महानगरपालिका प्रशासन लक्ष देत नसल्यामुळे याची अत्यंत दुरावस्था झाली आहे. अशीच दुरावस्था झाल्यास या उड्डाणपुलाची सुरक्षेवर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतो. वेळीत या उड्डाणपुलाची डागडुजी दुरुस्ती केल्यास संभाव्य मोठ्या अपघात टळू शकतो. याबाबत उल्हासनगर महानगरपालिकेने गंभीरतेने घेऊन या उड्डाणपुलाची दुरुस्तीचे काम तातडीने हाती घ्यावे असं नागरिकांनी आपलं मत व्यक्त केलं आहे. आपण पाहतात मोठ्या प्रमाणात या लाद्या आणि उड्डाणपुलावर जे काँक्रीट आहे ते निघाल्यामुळे खड्डेच खड्डे पडलेले आहेत. आपण पाहतात शहरातील रस्तेसुद्धा असे खड्डे पडून जलमय झालेले आहेत. अत्यंत वाहतुकीचा शहरातून जाणारे रस्ते खड्डेच खड्डे आहेत. दरवर्षी खड्डे बुजवण्यासाठी रस्ते हे करण्यासाठी करोडो रुपये
खर्चून निविदांना काढल्या जातात, पण ह्याकडे पालिका प्रशासन हेतुपुरस्पर दुर्लक्ष करीत आहेत. दुरुस्तीच्या नावाखाली करोड रुपये जनतेचा महसूल म्हणून मिळणारा निधी वाया जात आहे. याबाबत उल्हासनगर महानगरपालिका लक्ष देणार आहे का, असा संतप्त सवाल नागरिक व्यक्त करीत आहेत. आपण पाहतात या खड्ड्यांमध्ये पाणी साचून असे छोटे छोटे डबके तयार झालेले आहेत. या डबक्यातून वाहनधारक मार्गक्रम करीत आहेत. तरी उल्हासनगर महानगरपालिकेने याकडे गांभीर्याने घेऊन लवकरात लवकर हा उड्डाणपूल व रस्त्यांचे कामे हाती घेऊन चांगले रस्ते देण्याचा नागरिकांना प्रयत्न करावा. ताज्या बातम्यांसाठी आमच्या भारत सुपरफास्ट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा.